संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है। संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो। आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यते तो। विद्यादीप एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक आदरणीय लाखन सर आणि विद्यादीप विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका सौ प्रणिता लाखन मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यादीप विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये 21 जून योग दिन हा मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरा करण्यात आला। शरीराबरोबरच मनाचे आरोग्य सुदृढ व्हावे, मानसिक चैतन्य, इच्छाशक्ती, स्वतःचा शोध घेता यावा यासाठी योग साधना केली जाते। 21व्या शतकात माणूस भौतिक सुखाच्या मागे धावत आहे। या धावपळीमध्ये त्याचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य ढासळत आहे। मानवी शरीर आणि मनावर अनेक रोगांची अतिक्रमणे वाढायला लागली आहेत। या साऱ्यापासून मानवाची सुटका व्हावी व संपूर्ण मानव जातीच्या सुखासाठी प्राचीन भारतीय काळापासून चालत आलेली योग विद्येची परंपरा उपयोगात घेऊन मानवी जीवन संपन्न व्हावे म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिनाची कल्पना पुढे आली।